विषय मराठीचे बारावी कविता गोधडी ही अभ्यासणार आहोत. या कवितेचे कवी कैलास दौड म्हणतात की ही गोधडी म्हणजे केवळ पांघरून नाही तर ती एक आई वडिलांच्या कष्टमय जीवनाचे एक प्रतीक आहे. त्याचप्रमाणे कष्टमय जीवनात होरपळलेल्या किंवा कोरलेल्या जीवनावर किंकर घालणारा प्रेमाचा स्पर्श आहे. कवी म्हणतो की ही गोधडी म्हणजे केवळ चिंध्यांचा बोचका नाही. बोचका म्हणजे काय? गाठोडं नाहीये तर ही मायेचा स्पर्श आहे. गोधडी म्हणजे ऊब आहे. ऊब म्हणजे काय? प्रेमाचा स्पर्श, मायेचा स्पर्श या गोधडीमध्ये आहे. कवी म्हणतो की या गोधडीमध्ये आईने अस्तर म्हणून काय वापरलं आहे तर बाचे फाटलेले धोतर. त्याचप्रमाणे आईचे फाटलेले लुगडे वापरलेले आहे. आता लुगडं म्हणजे काय? तर ह्या आजींनी जे घातलेलं आहे ते लुगडं आहे. हे लुगडं नऊवारी असतं आणि ही जी आहे ती साडी आहे. म्हणजे हिला साडी म्हणतात. ही सहा वार असते म्हणून हिला साडी म्हणतात आणि ही नऊ वार असते म्हणून हिला याला लुगडं असं म्हणतात. मग कवीचे आई वडील हे जुन्या काळातले असल्यामुळे त्यावेळेस कवीची आई हे लुगडं वापरत होती. मग हे लुगडं आई कवीच्या आईने या गोधडीत अस्तर म्हणून वापरलं आहे. त्याचप्रमाणे या गोधडीमध्ये केवळ चिंध्याच नाही आहे तर मामाने घेतलेल्या भाज्याचा कुडता आहे, जीर्ण झालेला कुडता आहे. त्याचप्रमाणे माहेरातून आणलेलं लुगड्याचं पटपूर आहे. आता आपल्याकडे एक प्रथा आहे की जी मुलगी सासरी गेलेली असते ती दिवाळीला माहेरी येते भाऊबीजच्या दिवशी आणि ती दोन चार दिवस माहेरी राहते आणि मग तिला पाहुणचार वगैरे होतो आणि जाते तेव्हा तिचे आई वडील किंवा मग तो मामा आपल्या बहिणीला आणि भाचीला कपडे घेत असतो. तर तसंच कवीच्या मामाने घेतलेला त्याचा कुर्ता आणि आईला पण माहेरातून आलेलं जे लुगडं आहे म्हणजे आता खूप फाटलेलं आहे आणि ते खूप जीर्ण झालेलं आहे, चोळामोळा झालेला आहे असं ते पटकूर. पटकूर म्हणजेच काय? जीर्ण, विटलेलं, चोळामोळा झालेलं असं ते लुगडं सुद्धा आईने या गोधडीच्या आत टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे आई बाण विटलेलं पहिल्या संक्रांतीला आईचं लाडकं लुगडं.